खीर अशी करून बघा बाबेसारखी आमच्या, आणि तुम्ही पण करा. बरोबर आहे. बिना ड्रायफ्रूटची. हा, बिना ड्रायफ्रूट अगदी सोप्यात सोपं पटकन. मला वाटलं तू सेल्फी काढतोयस का काय. आता ह्याच्यापेक्षा आणखीन ती तुम्हाला करून दाखवणार पदार्थ. रेडी. आणि तू. नमस्ते. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता आपण कुठे आलोय? नारायणमळीत आलोय. बहिणीकडे माझ्या वडापावची गाडी आहे ना, त्या बहिणीकडे. आता तुम्हाला घरचं रुटीन दाखवतो कसं काय चालतं त्यांच्या घरी. ते स्क्रीन मध्ये दिसते बघ कुठे आहेत ते लोक. दिसतात ऐकता. व्हिडिओच्या निमित्ताने आपण घर पण बघूया, गावचे घर कसे असतात. हा गेट आहे यांचा, इकडून स्टार्ट होईल. हा एक हॉल, आणि घराचे मालक बघा तिकडे बसलेले आहेत खाली. ते काय करतात बघा. ओ मालक, अभिषेक काय करताय? वा वा वा. बोल बघा मम्मी, बोलतात ना मुलं हेल्प नाही करत आईला. हे बघा हेल्प करतात ना, आपल्यामध्ये तर करतात बाबा. हे यांचं बाहेरचं अंगण. आता चल आतमध्ये. तर बघा हे यांचं एंट्रन्स. तर आपण आत जाऊया. हा अजून एक रूम त्यांचा, हॉल टाईप. मग अजून आतमध्ये आपल्याला नाश्त्याला काय बनतं ते पण बघूया. हा पण त्यांचा हॉलच आहे वाटतं. हा हॉल, हा त्यांचं देवघर, देवाचं घर. अजून एक रूम. गावातले घर किती मोठे असतात. हा कांद्याचा रूम वाटतंय. हा त्यांचा चेंजिंग रूम. हा त्यांचा किचन. किचनमध्ये आहे आमची बाबे. तिला नाश्ता बनवत, खीरचा नाश्ता. आणि इकडून हे वॉशरूम आणि हे ना, आणि ते आमची मम्मी आलेली असेल, शॉर्टकटने आले, शॉर्टकटने. आणि हे त्यांचं चूल है ना. इथे चुलीवर पण जेवण बनवतात. इथे बनवतात ना, चूल इकडे बघा. आता बाबी आपल्याला काय बनवून दाखवते? खीर बनवून दाखवते ना नाश्त्यासाठी. चला, बाहेरून घर बघा. पहिली एक पिशवी होतली का? 1 लिटर दूध ना. बाबे तू खीर कधी बनवायला शिकली? कधी शिकले, झाली 40 वर्ष. आता तिने दूध ओतलाय, आता त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतते. दुधामध्ये थोडं पाणी पाहिजे ना. ड्रायफ्रूट गेले फिरायला. बघे जरा आम्ही खीर कशी आहे. अजून व्हायला नाही. पण तू आम्ही ड्रायफ्रूट आणलं नाही. ड्रायफ्रूट फिरायला गेले, सांगितलं. ड्रायफ्रूट फिरायला गेले. तूप 1 चमचा साजूक तूप. अजून जरासं चांगलं लागतं. मग साखर टाकायची लागेल ते. आधी 3 चमचे टाकायचे, जसं गोड पाहिजे तसं. नंतर मॅड गेलं तरी चालतं ना. आणि झाकण टाकायचं. आता त्याची वेलची टाकायची, पूड केलेली आहे. आता इथे सर्वात मेन म्हणजे काय आहे बघण्यासारखं नवीन, आपण जे ड्रायफ्रूट टाकतो ना त्याच्याऐवजी ती खोबरं टाकणार आहे. हा काय? हा, अरे वा, एक नवीन पद्धत आहे. नवीन काहीतरी शिकायला मिळतं आपल्याला. आता हे शेवया टाकायच्या. आणि ते भाजलेले आहेत पहिलेच, रोस्टेड होते. रेसिपी बनवता काय केलं? काजू. इकडे आमची मावशी. आपण काजू बोलतो पण याला खरं जाम बोलतात ना. आणि आता ह्याच्यात खोबरं टाकायचं. किसलेलं आहे आपल्याकडे, आपल्याला पाहिजे तसं किसलेलं आहे. सुकं आहे का म्हणजे का फ्रेश? ओलं खोबरं, नारळ खोबरं एकदम फ्रेश ना, नारळाचं. आता ह्याची टेस्ट बघूया मम्मी, हे टाकून है ना. 2 चमचा. बस. बाबीचं जेवण कसं वाटतं जेवायला? छान. हो, बाबे काय, मी गाडीवरून आले की मी बाबे अशी बसून असते. बाबी बनवते. करत नाही, बाबे माझी सगळं करते. अभ्यास करून जेवण पण. सगळं घर सांभाळून. बाबीची कॉलर कुठे? कॉलर नाही आहे. जरासं मीठ टाकायचं असं चवीला. चव येते. थोडस टाकायचं. आणि मी कारण पण विचारले आहे, म्हणजे कमेंट मध्ये नाहीतर बोलते तुम्ही गोड खीर बनवली त्याच्यामध्ये मीठ कशाला टाकलं, पण मिठामुळे कसं टेस्ट वाढते. आणि हे तुम्ही खूप वेळा बनवलंय ना? खूप वेळा बनवले. आणि ड्रायफ्रूट वगैरे नसली तर चालतील, कारण खोबऱ्याने टाकलंय ना त्याच्यात. घराचे मालक काय करतात?
हे काय रे? बिया खाऊया बाजून. अरे वा. आग पेटवून दे थांबा जरा. आग पेटवायचं मेन आहे. आणि हे तुमचे झाड ना कोकोनटची? बघ किती धरलेत बघ त्याला किती. हा आग पेटूया. आग पेटली की आग पेटव. आग पेटव पटकन. काय करतोय अभि? बिया वाजतोय. बिया भाजतोय. होय. कशावर? चुलीवर. चुलीवर भाजतोय. हा ते काय पत्र्यात आहे. पत्रा ठेवलाय ना? उभा बघ कसा पोज मध्ये. पोत मध्ये उभा आहे. तुला मला भाजून देते. हे बघ बिया. हे बघ अशी बिया भाजतात बघ ये. आग आता वरती म्हणजे हा पत्रा पण सेपरेट आहे ना त्यासाठी? त्यासाठी पत्र्यात पेटव. जवळ जाऊ नको. जवळ जाऊन पत्र्यावर उडेल. त्या पत्र्याला भोकं पाडलेली आहेत. आता थोड्या वेळ आता आग लागेल तिकडे. आता ते वर पेटतील बघ. थोडा वेळ थांब. ही आपली गावची मशीन. ऑडियन्स बघ बिया आमच्या. भाजायची मशीन आहे ना हा. अशी. आता इथे बिया भाजण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता घे, आता घे, आता घे. आता घे. आता ढवल काय वाजव. गरगर तिला देतो म्हणाली. औषध येते बिया बाजून माहित ना आली आहे. आता नीट बोल. असं का बोलतोय आपण? गरगरवतोय वे. वगैरे गावची पद्धत बिया भाजायची. आणि बिया पण मोठ्या आहेत त्या. आता त्या बियांचा बघ एक वेगळा सुगंध आला ना मम्मी. म्हणजे लगेच आजूबाजूला माहिती पडे इकडे बिया भासतात आहेत है ना. बोल बाई. आग लागली वर आता. आणि लांब राहायचं. मग ती लांब राहायची. जवळ जायचं नाही कोणी. उडत उडणार ते. काय सांगू शकत नाही का एकदम. उडाल्या की मग अंगाला हे होतं. आता हे आपण काजूच्या बिया भाजतो ना याचा सुगंध कसा येतो? खुशबू येते ना. तर काय असतं माहितीये माणसांच्या अंगावर कधी कधी खाज उठते म्हणजे सावली पडते. अचानक रात्रीच्या झोपेत पण कधी कधी अंगाला खाज येते. दाद्या उठतात अंगावर. बरोबर. तेव्हा हे बिया आहे ना घरात ठेवायचे असतात थोडेफार. मग एक बी जरी चुलीत टाकली ना त्याच्या सुगंधाने त्या वासाने ना ती सावली जाते. ताप वगैरे येतात ते पण ना. हा. ताप वगैरे आले तर मग ते पेटवून धुवली करायची. आता हे रानात असले असते ना तर आम्ही झाडाच्या डाळ्याने आहे ना ती आग विझवायची. पण आपल्याला लाईव्ह दिसले आज कसं करायचं ते. झाली बिया भाजली बघा. झाले बिया भाजले वर. आता थंड व्हायला द्यायच्या जरा त्या. आता थंड झाल्यावर फोडायची आणि खायची. तोपर्यंत खीर खायला चल. हे आपले बिया भाजलेले आहेत. कोरड्या पुरत्या. कोरड्या दोन बुंदी दोन भाजलेल्या खायला आहेत. पाच. कोरडभर नाही कोरड्या पुरत्या आहेत. अगदी जास्त माणसाला कोणाला तलप येते ना बिया भाजलेली खायची. वास पण मस्त. आता आपले फर्स्ट टाइम आम्ही खाणार आहे आम्ही. आता तोपर्यंत बाबे काय म्हणते खीर हे खायची. बिया थंड होईपर्यंत खीर खाऊन घेऊया. चल चल मावशी. इकडे सर्व नॅचरली बघायला मिळतंय ना हा गावाचं. होय. फिरी ते बिया टाका झाडच लागतील चवी. गॅस केलेला आहे बंद. ही अशी घट्ट घट्ट होते त्यामुळे ते ड्रायफ्रूट टाकायची गरज नाही. खोबऱ्यामुळे घट्ट झाले मस्त. आणि सोप्यात सोपी सोपी 5 मिनिटात रेडी. झटपट झाली आपल्या ना. हा ड्रायफ्रूट शोधायची गरजच नाही. दूध उकळलेलं असलं की झाली रेडी. फक्त दूध उकळायला टाइम लागतो. आता सर्व ठीक आहे मावशीला देतोय बी नवीन. हे बघ लगेच फोडून पण आणली त्याने सोलून. अरे वा. फोडून सोलून पण आणली. हा आपण मुलांना तेव्हा सोलून देतो ना छोटी असतात तेव्हा. आता मुलं आपल्याला आता देतात. मुलं आपल्याला देतात बघा किती बदल असतो माणसामध्ये. आणि गरम गरम आहे. गरम गरम आहे खाऊन बघ. आपल्या व्ह्युअर्सला देऊया पहिला खायला. घ्या ताजी गावच्या पद्धतीने. आणि ही ह्याला जी खायची मजा असते ना ओरिजिनल ओरिजिनल एकदम. आपण ही मजा असते खायची. आणि हे दूध खराब पण होत नाही. तुम्ही म्हणालात ना मीठ टाकून खराब वगैरे होते. नाही झाले ना. नाही होत. चला उलट आता मस्त चव लागते. बाहेर खाऊया. होय. आता मी याच्यामध्ये आहे ना हे काजू टाकू का? हा ड्रायफ्रूट झाले ना आपले. झाले ना ड्रायफ्रूट बघा एकात कमी आहे. हे काय हे बघा झालं आपलं ड्रायफ्रुट्स वाले. ड्रायफ्रूट चला अजून खायला. काही? चला चला. चालेल का? ही लागलेली आहे. नंबर लागलाय. अभिषेक दादाला पहिला. दादाला आवडते ना दादा पहिली. बस. बस बस खीर टेस्ट करून सांगा आम्हाला. पण या इथे खायला सगळ्यांनी. खीर टेस्ट करून सांगा पहिले आम्हाला. मला सर्वांना भावे बोलवते खायला या म्हणते सगळं. बस. त्याच्यात आपण खोबरा टाकलेला आहे जे मोस्टली आपण खिरीमध्ये टाकत नाही. तर ह्याचा रिव्ह्यू काय होता कसं वाटतंय ते खायला? खोबऱ्याने बघ ते जेव्हा आपण बाईट घेतो ना ते खोबऱ्यात चरचरपणा येतोय ना. येतोय ना. आणि मीठ टाकून एक चव लागते चांगली. म्हणजे दर दिवशी जर खीर काय वेगवेगळ्या प्रकारे बनवायची असेल तर आपण खोबरा टाकून पण खीर बनवायची.
आजची आपल्या बाबेची खिरीची रेसिपी कशी वाटली ती कमेंट मध्ये लिहा. आणि मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दादा घंटी वाजवा.